मागील मनात आशीर्वाद मागील प्रियतन मागील जीवन संगाती जाऊन मग मिळून म्हण आशीर्वाद दिले देवा आशीर्वाद चालेल या दृष्टीने
जीवन सगळ्याची जाऊन म्हाका मेळूं म्हण हांव देवाकडे मागू लागलें 4 दिवस खायची पळयले तेन्ना तिकडे येवण्याची इच्छा उत्पन्न झाली तसेच मागीर मना आशिल्ली सांगची जाली हांवें तांकां प्रेमपत्र धाडून दिलें तुवें वाचलें नाही अक्षरा हांवें तुका प्रेमपत्र वाचलो तुगे प्रेमपत्र वाचून म्हाका मनाक खूब आनंद जाले म्हाका बी तूं केन्ना विचारूच जाल्लें जाल्यार तेन्ना तूं म्हाका अर्थूच करून गेला सॉरी अमर आता तरी हांवें तुका समार्थन केलें न्ही खरें तूं सारको गुणान प्रियकर म्हाका मेळ्ळो खरेंच मागीर जिवनाचें सार्थक जालें अक्षरा खरेंच न्ही तुवें गरीब प्रेम स्वप्न पळयलें न्ही अमर तूं गरीब की श्रीमंत तशा दृश्टीन हांवें तुका केन्ना बी पळयलें ना तशें उरल्यार आज ह्या रम्य वातावरणात हांव तुका आपयलें आशिल्लें अमर मागीर प्रेमाक पयसो आस्ती कांयच नाका म्हाका फक्त तुगेलो प्रेम आनी तुगेली साथ जाय म्हाका ह्या प्रेमा बद्दल चड कांय माहीत ना जाल्यार हो आमच्या प्रेमाचें कितलो वर्स तूं 7 जल्म येत तरी हो आमचे प्रेम आमकांच उतर कित्याक अमर म्हाजेर विश्वास ना ना अमर हांव तुजे कडच्यान केन्ना बी पयस जावची ना आनी तूं बी म्हाजे कडच्यान केन्ना बी पयस जावची ना आज हांव आमच्या प्रेमाची शपथ घेवन सांगता हांव तुजे कडच्यान केन्ना बी अलग जायना अक्षरा कितलो अडथळे येऊ जावं भूकंप येऊ हांव तुगे साथ केन्नाच म्हणना हाल्या बी प्रेमान प्रीति
भयंकर असा तुका एक दिवस तुका हो विश्वनाथ टक्कर दितलो ಈ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಹಣ ಇದ್ದರೆ ಜಡ ಕೊಡುವ ಬಾಳಿಕೆ ಇರ್ತದೆ मागेल एक बहीण असा आणि त्या बहिणीच्या दोन्हीकडे नजर डोळले तेमगे दोय गाडे राहते दोन तर भीक मागच्या परिस्थितीत तर वैल ना हो विश्वनाथच नव्हे हा एक घरा भरत श्रीमंत बडे बऱ्यात खूप बरं आणि एक तर मग वाईट दिसत आपणात तर सोडतो मस्त कोण भेट पळून येते आता तू का पळला ना माझं सारखे नीट पडते ना म्हणून तू एक देवासारखा माणूस हे बळे सरपंच आहे तुझे एक काम दिले म्हणे तू हा देवासारखं बळीच चाल ना त्याच्यानंतर ती शब्द काढत तू हा उगे उचना दोन मिस्टर विश्वनाथ आणि उलय ना पण अनेक वेळा किती विचारू जाईल मला एक कित्याक दहा विचार तुझे मनात असेल सांगले काम पूर्ण कर्या दुर्गेच्या पेट्रोल झाडाची जमण्याचे मागे रेड हाऊस बांधण्या प्लॅनिंग झाली हो हो हा की दुसऱ्याच पण समजून घेईल हा त्याच साईडीन ते एक कॉम्प्लेक्स असा त्याची किती करते ते डिमॉलिश करते आणि त्याच प्लसचे रेड हाऊस बांधते म्हणजे आम्ही पेट्रोल काउंट करा भरपूर चालेल फाल्याच्यान ते बिल्डिंग आहे काम चालू करा आणि कितलो पैसे करतो काही भीती ना तुम्ही आणि रेस्टॉरंट मात्र पैकी जाऊ जाय आज मागेला आई बाबाला पाहिजे खातीर हा म्हणा असे मग 25 लाख रुपये देऊ वयचो असा बरे हांव येता चालू करा करना
तुझे बोलना तो चाह लेकिन बुलाना पाए तुझे बोलना तो चाह लेकिन बुलाना पाए मागेल पण दुधाशी किती सुंदर अशी मग किती आसमान गेला दुधाशी मग किती आसमान गेला दुधाशी मागेल मागतोय मी आम्ही दुधाशी आसमान काय मागेल मागतोय मी आम्ही येतो तुला दुधाशी दुधाशी हेलिकॉप्टर नळ्यार मी वर्षी नळे फुटतात का खाली हाती गेलं हेलिकॉप्टर गेलं तर तुला गृहलक्ष्मी पैसे भेटायचं नाही तो अगं हेलिकॉप्टर बोलतो ना होय राजा पुरा इमान जाऊन पडला का तुम्ही आधार गाडी परत जेवण जाऊन येशील का दुसऱ्याशी ते दुसऱ्याशी मी गेले मग सोड केला बाहेर तुझ्याशी तुझ्याशी फक्त तुझा गुणाची बाहेर असेल आणि हे एक समजते असा नावानं अशी बोलण्या पुढं कालात गेले बोलत तरी मला खाऊ का अहो, किती हो साड्या मग पैसे आत मग काय ड्रॉ करू बसू जाय या पैसे आत एक काम केलं रे यार अहो फॉर एक्झाम्पल ते ऐकलं वंडा आहे ना नाटकं झाली म्हणे का खरं तुमचं काय काय साड्या मग पैसे आधी किती आतो माझ्याकडे पैसे आलो होळे हात आल्या फुकट लाकडं देत म्हणजे मी मोरू पाटील हो म्हणून तू मारू सुद्धा पाठी ना हो दिसत तसं ना हा लग्न जाऊन घरात येतं ना ह्या दाल्यानं आट्या तांदूळ डोर सोडव प्लास्टिक पहिल्या तांदूळ डोरी रे नाही तुम्ही मारी मला काही ऑटो फुटून गेला रो प्लास्टिक पाल्यात साड्या ही आपण पैसे आतो एक काम करता डोळेच मान देऊ मग राग आला का पहिले सांगू तो तुला अहो ऐकय मी खाऊन आल्याला कितकं करतो तू नाळला मग हा वैतर आणि कराळ पेपराचे फ्रंट पेजाच्या दिसतो किती उलयता तुम्ही किती उलयता आणि किती बोलता तुम्ही हा लग्न जाऊ दुसरी बाहेर जाय म्हणून पेपरात ऍड देतो किती हा वाटतं का दुसरी काय जाय पापा अक्कल लागू का हा आता गोल लग्न जाऊस ना तू खडावर हाव लग्न झाले असतील बस फक्त माझ्या टाइमच पकडो काय म्हणला लागलंय बाबा किती झालंय बाबा किती आहे का तुम्ही अरे तुम्ही नाही पैसे दिन जरा रो आंबू सका किती आई तांबूस खाते ना सांगू सांगा तो तुझ्या बाबाला गाडा लागत होय हा? बाबा कुठं जाय काही अरे माझे फोटो नाही तुम्ही तुम्ही लाव पक्का तो एंगारा लाव ओंटी लाव फाटी ना तुम्ही फोटो नाही ठीक आहे ते कान म्हणजे पण अरे मशीन घाल ना गाणं त्याला किसा के दोन गेला ओहो सुटलंय अरे बघू तू दुकानाच्या नको इथे टाइम किती खाय रे अगे आई इथं वगैरे बोर्ड मारिलो स्लो गो म्हणून हळू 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 स्लो गेलो बरे म्हणून बरं असा मेंटल हॉस्पिटल बोर्ड राहणार पुरा मेंटल वाले दिलीस तू आणि हे किती रे अति पटना वर सकाळ किती राहिला रे बबलू चल भीतर तू उदा कापाय चालू बाबा आई तुम्ही उलटा उदा तापीला तुरताले ह्या दांड्याकडे लग्न जातं ना मध्ये टाइमच पकडा सापले काय आई
काय मोकळास म्हणून घड्याला खिळकी वागडी मारली अरे बबलू टाइम तो टाइम जरा तू एक काम घड्याला मीठ किती खायचंय बाबा तू सांगून आलो ओली टायमा मध्ये काय वागडी येईल म्हणून तसं नाही घड्याला मीठ गांधवलं आणि ओली जाऊकच जाईल म्हणून खाऊ बेटा रात बोल मिठा पाकी तू सकाळ सकाळ किती काम रे झाला जावं चौकोर मागे नाव वयर हाडटलो नाव वयर हाडतो तू वयर बैठा ना आसू हा आता आहे सो एक तीन एका पिशी दोन बैठ हा ए यार खाणे तुमचे मन खुश करता खुश करता खायचंय Oh,
एकट्यात किती विचार करू लागला? ते मग विचारू तू कोण? हा कोण? इतका बोलला नाही तो. हा कोण बोल? मला तर जन्मा घाई आओ बाप्पा जा खबर उठना. ओल्या हात बोल जाऊन मग खाली बसवा रे. वाशी, तर त्याला हा वाशीच्या जागेवर येऊ गेलो उद्देश किती? एक सुंदर डाग. या सुंदर वातावरणात तू एकट्यात किती विचार करता पळो मग एवढ्यात तू पाडणार. वाशी, तर त्याला बरं. हा बेटा. राव सांगतो. तू राव ना मला एक विषय सांगू. लोकमेश्वर सरपराज, तुझे तो विषय आहे की मक्करच ना. अरे मागे भगवान कुशीला एक मामुली नोकर तू नोकर. तुझ्याकडे उद्याची मक्करच ना. माय फट. अक्षय तू या भाई रघुवीरच्या नावावर मार गेलो. वाक नको म्हणा बघ तू इन्सल्ट केलाय. तारा चित्त मारे तू तुम्ही राजा. ओ नावाचा सरपराजेल ते. आपली नकलून माय पोट बोलाय. कारण तुझ्या सौंदर्याने तू काय केला जरा. ओ नको चल बाहेर तू काय झालो. एक नाव आहे जीव. ए पुढे बोलो घेतो घेतो तू घेतो. कसं असतो मग विचार काय रे? सॉरी फ्रेंड थोडा बिझी आशिलो तशान तुका मेळूक मेळना. लेकर दोस्ता कशें काय बेजारना. पळय तू म्हयन्याक 2 पट्टे कॉल करतालो. म्हाजेर कितें रागार आसलें कितें रे? हय मागीर आई आनी बाब आसतना वाराक 2 फावटी येता तूं आनी आई आनी बाब म्हाका सोड गेलो नंतर आमगेर येवचोच सोड दिलो. हांव समजलो तूं म्हाका विसरलो म्हूण. तशें काय ना दोस्ता. आमगे 2 शरीर जाल्यार जीव एकच न्ही. मागे ल्हानपणा दोस्ता कसो विसरूंक शकतलो. तुगेले आई आनी बाप 2 वर्षां जाले नंतर म्हाका येवकच मन घेयना रे. अमर हे जिवनात जन्म आयले नंतर मनीस मन असो स्वर्गात वचूकच जाय रे. त्याच विचार करता काय प्रयोजन ना. ते तुगे रिजल्ट किती जाले? BA फर्स्ट टाइम पास जालो दोस्ता. गुड कॉंग्रॅच्युलेशन. आता तुका विचार कितें? आतां सद्याक पास जाला. नंतर पळयला जाल्यार आतां कित्याक दितले? नंतर आनी कित्याक मागीरच बिझनसाक हांव तुका एक काम दिता. कितें? तूं म्हाका काम दिता? तशें जाल्यार तें काम शुअर करता. आज तूं खंय वयता? मागेलो मामाल चलो इश्वामेळ वयता. आनी कितें विशेश? हांव बी तें समोर पळय म्हागे दोस्ता रोडार दवरलो दिता. चल त्या दुकानाक कितें कोल्ड पिया. आजू रे दोस्ता आनी केन्ना पिल्यार जालें. चल हांव बी तेकाच दिता. ओ अल्लाह. मैं ताबोड़ निकलता हूँ फोटो में. मैं फोटो करे तो मरीज उभी दिखता हूँ. ताजा ताजो. मैं अभी शादी को नहीं होता है. किधर गया मुल्ला? इधर सबका फोटो निकाल के हमारा फोटो वोटिंग लगाना होता है. अरे बा वाली कोण आहे बाबा बुडून देऊ. मैं रसगुल्ला हूँ रसगुल्ला. मैं फोटो काटने का आया हूँ. अरे बा फोटो करो फोटो. मैं फोटोग्राफर रसगुल्ला हूँ. अरे बाबा तू रसगुल्ला वाला हिंग तुझा पिता डगा तुम्ही. मेरा नाम है ना रसगुल्ला.
फाटल्या मुलीला जाय ना. मुझको दिखता है उसका दोनों स्पीकर गया है. तुम्हारा नाम क्या है? मागेल गाव आहे मागीच जाता मागेल गाव का म्हणून. ओ तुम्हारा नाम नाम माम मेलो. हो बरं का काही वो आता का तुम्हारा लड़का है? अरे कोण तू हाँ रसूल्ला, मैं इधर फोटो खाने के आया हूँ. हे हु कटपळ्या बघू मसो तो बघा बाऱ्यान माझ्याशी दिसत पडे. तुम मुझे दोस्ती करेगा, मैं तुमको फ्री में फोटो निकालेगा. किती मैं तुमको फ्री में फोटो निकालेगा. फोटो काढता हाँ. काढ. हाँ. तुम्हारा फोटो अच्छा लगा? मैं कल से निरमा डाल के धूप में लेके आता हूँ मैं. तुम्हारा घर किधर है? माझ्या घर जमणी कसा तुम्हारा घर किधर रहते हैं? नक्की सांगा ना जमणी रस म्हणून किधर रहते हैं आप? घरा भीतर राहता खबर है ना, उनको मालूम है ना. बरे हा वेता माझे फोटो फाटली दी हा बरोबर धुवून आणली. दूल्हा टिका हूँ मैं, निरमा डाल के फुल. हा वाह, क्या सुंदर लड़की है. इसको पढ़ून पिसून झालो मैं. क्या करता मालूम नहीं पड़ता है. मगर जाऊंगा नहीं, वो लगी है मगर जाऊंगा नहीं.
अरे आनंद मस्तच उस्मात येलो हय शुना तुझ्या पायान सरला आनंद असा अरे आनंद कस किती उलट तू हा तू किती आमगे फैसल कर तू मागेल आत्याच चालू ने फक्त हा तुमगे त्रासा पळी दिसतो ती आम खूप उपकार केला तशान ते उत्तर माझ्या मनाच्या नेले आणि ती सगळी देवाली इच्छा माझ्या जातीतले आहे ते पुरा प्रयत्न केला आणि मागील मनात एकच विचार असा आणि मागील पळय अक्षरा ती तुझी बरोबर लग्न करते तुझे विचार किती असा अकस्मात लग्न कसे आणि 1-2 वर्ष तू बिगीर पडलेला झाले आणि 2 वर्ष जायना आणि पहिलीच मागील भय लग्ना वया येईल असा आणि जर तर त्या घराकडे डवून गेलो लोक गावाला चिक्कीचा किती उले तर पसंत केलं असा आणि योग्य साथीदार म्हणला नुसतंच ते लग्न काय राजा जाल्या तुझ्या बहिणीक मन रुजणी ते सगळे माझे सोंडी आता तू कोण दुसऱ्याला नाही आम्ही गेलोच नाही ते केन्ना ना म्हणते ना आणि तू भिनागा बी जाणीस का आणि 2 दिवसा भितर शुभ मुहूर्त पळत तुझ्या बहिणीक हांव लग्न करून घेता आणि मागे जीवन साथी बरे हांव येता राव आनंद लग्नात विषय काढले एकदम उचकीला लागलो आणि तू येईल तर म्हाका काय सांगत ना हो चलो तू बेंगलोर येता म्हणून ऐकलो इतले अर्जंट तुझ्या जाऊन चालली हय वयचे आशिल्ले ते कॅन्सल जालें नेक्स्ट वीक वयता हांव हां तुवें म्हाका कॅश जाय म्हणिल्लें थांब हां 5 मिनट आसपास वा मागेल मामाची अक्षरा मागेल हृदयाची अर्धांगिनी जातली आणि मागेल जीवनसाथी जा मागेल घरा येतली माझी अदृश्य कोण ना रे देवा कोण ना अक्षरा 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 प्रेमा जया मंदिर
मेळची आशिल्लो हे सपना सुद्धा स्वर्गात पडटलो बरं तरी शिवा हांव येता अमर तुम्हाला आज तुगेले हास्य हास्य रावचे तोंड अशी बेजार कितें आसा आज तुगेले मन विचित्र कित्याक म्हणटला अक्षरा हा असते असते असले तसं काय झालं ना ना अमर तू खोटे सांगते आसा तुगेले पवित्र हृदयात खंयचे एक वाट दिसत घरकन दिसता ते तुगेले मनाचे सांग अमर अक्षरा तुझकडे हा किती पण दवरतलो हा एक स्वाभिमानी मनीस आणि हा जीवनात केन्नाच हालना ते मुखार हाडल्या लोक म्हाका कितें सांगतले म्हणल्यार हांव तुगेले हात सोडून तुगेले घात कचरो केलो हय आज एक रुकार बसशील पक्षी तू फाल्यां त्याच तू रुकार बसता म्हणून किती गॅरंटी अमर अमर आज तुगेले मनात कितपण झाला मागेल मन सदा एकसारखीच रावता जाल्यार तुगेल मन तीन दिशेक फिरत म्हण म्हाकाच खबर ना त्या दीस तू म्हाका कितें सांगितलें ओ आज कळ्ळें म्हाका हाय आमगे प्रेमाचो विशय कांयच सांगता म्हणिल्लो न्ही अक्षरा आम पाटील अमर प्रेमाचं घर पोचून पडलें मागीर हाल दिसता म्हण त्या देवाकच खबर केन्ना जाल्यार आमी एक जातले थंय पण तूं कांयच भिय नाका ह्या प्रेम लोकात आमगेल प्रेम अमर उरूंक जाय कशें जाल्यार म्हाका एक किस्ती आतां नाका आनी केन्ना तर त्या दिवस दिल्ली न्ही तूं तशें सांगता म्हाका खबरच आशिल्ली यो गो मला तुवें यो मागेल राजा Gloria,
मागेली चांदनी गो आज गेलो चंद्र गो तो मागेली हर खुशी गो जीवन को आधार गो हो हे लोक बाबा केपो केपो म्हणतात मात्र हॉटलाय बोललेला टाइम तर तुझे लपडे खूप कमा किती बाबा मग कपडे हाडता हय मागे साखर पडून ये रे कपडे हाडू तू काय तू बिस्किटा उड जाई रे बाबा हे काना पहिली घाल घे घाल घे ओहो हे सुटले असं अरे तू ते 100 चढवा की सांगलो बाबा ते बस चुकली हा इतलेच म्हणिलो धाव मच्छा का म्हणून कळले गेलो बाबा हांव तुगे प्रश्न विचारता तू त्याचे उत्तर सांगतालो काय सांगता आन्सरटा सांगले सांग एक मनीस आणि 4 ड्रायव्हर लिविंग किती एक मनीस आणि 4 ड्रायव्हर हा फक्त बैलगाडी वरती यांनी तू मॅव म्हणला हा तू त्याचे उत्तर सांग पळय आता मॅव म्हणून जाल सांगू येईन तर ना मॅव झाला मॅव इतले गाव बाबा मेला 4 लोक नाका 4 लोक भरून आणि एक निधीलो म्हणला तुझ्या ते चारीसाठी नाही 4 ड्रायव्हर आणि वर निघेल पॅसेंजर पोट जन्मा खायचं हो कॅपो कोण खायला कॅपो ए पळया हाव ब्युटी पार्लर वचून येले होयचे वन घेवचे एक वर्ष नाव जमरोला आहे ना सगळे सवय असती हो दादलो हावचं आका साबळलास म्हण खा आणि उत्तानच नाव घेता कंजूस खंयचो होय हा कंजूस हो तुम्ही लग्ना टायमार म्हाका दूध म्हणून तान्ना फिटा उदकान दिल्ला आहे गो या गडबडी करून त्याचं पीठ पाय तुमका अगो ती अशकन केला मगो म्हाका आनी एक लग्न जावचें पडटलें गो हाव लग्न जाता हो बरो दिसतालो दुसरे दीस सुद्दां घालता रे तू हद्दे घालत झाला जाऊ गो तुगेल्या भशेन तोंडात चून खाण गेलो ना सर तू तो कावडक रावन घेवची न्ही कावडो तू म्हणला कितें पावडर ना ना काही शेण ऐकूया एक सुंदर अशी गाणी म्हणा आणि माझ्या मन खुश करा तुगेल मन हाय खुश करू म्हणटा 500 रुपया नोट दिसले की अशेंच मन खुश जाता तुगेले पुत्रा तुझ्या पुण्या कथा आई केलंस ना किती गुंजली अशी खबर आसा आता मागे तरी ना सुकड्या बडी अशी हे म्हाका सांगा का बुलबुलीने हत्ती गेळी मावडलो घाली तू बुलबुली खंय तुझी बाई दोघं लग्न झालं ना हत्ती गेळी मावडलो हो तुझी मागवलो आणि तू कोण आणि तशा तू मगे बाबाकडे येली तुझ्या सोडून माकडी करून येद्याशा तोंड करून पाटल्या बसेन अरे बाबा माझ्या ती जात तेव्हा करता अरे माझ्याकडे बरे करून रावा किती अशकून रागा जाता तू नजर हा कोणाकडे रावता तू धावून ने
नको कोणी चमकून सुद्धा वाटता का पडे विचार कोणाक वाटता का पडे हॉटेल मग सगळं लोक होताले ए राणी हा किती सुंदर दिसते पळे देवा सुंदर तू किती सुंदर दिसना हो दिसल्याच्या दिसलं जातो तो डोळ्यावर काय काळो केलं स्वतः किती सुंदर सलमान खाना कशी सतत येताना मी भीत घेताना रुढू ये बोलून मन मागे तुमचेना बोलून तुका मन मागे फुल्ले होताने बोलून तुका मन मागे फुल्ले होताने तुझे लग्न करते मागे कष्ट करते बाय मागे बहिणी मनात अशी रे मग कळते ना तुझे लग्न नको म्हणजेच तरी आम्ही आणि अमराने कुमारविषयी काही कळत की देवी जाऊ आम्ही एक झाला पुढं अक्षरा कसं विचार करत असतो हा तुझे जीवनसाथी बद्दल तू कसली संशय हा ना भाईला मागचं मी कसलं संशय तसलं जीवनसाथी मिळत झाला गेल्या जन्मात हा कितीतरी पुण्य केले होते सर बाय तो कोण तो खबर असा मग खबर असं बाय हा तसं कोण देतो भाई तुझे जीवनसाथी म्हणणार आमगे रस्त्यावर चालू आनंद तुझ्या साथीनं आणि अशी ती खिलाडी मला किती अक्षरा इतकं बरं जीवनसाथी तू लागतं रे प्रेम करता आणि गेल्यासाठी स्वप्न पळत आले गेले जीवन हा कष्ट बरबाद करत नाही कष्ट बरबाद बाय तुम्ही मला एकच गोष्ट सांगला पुरेशी
तुगे प्रे करा बरोबर हा आरामात लग्न करून देशील. आता तुम्ही मला अकस्मात सांगणार हा चिंतून निर्धार घेऊ आणि हाय तर आनंदा वचन दिलं असा आणि तुम्ही तर तुगे प्रे करा विचार पटेला. पाय पडते भाई तुझकडे मागील प्रेमाची भीक मागं प्रेमात एक करू की काय भाई आणि तू अशी करतो म्हणून हा स्वप्ना सुद्धा चितना शिरगो बाय. अगर तू रस्त्यावर अशिले हा तुका उठून हा नानाचो होड केलो आणि होड केलं भाऊ मान तू आज माग दिलो हो तू माझी बहिणच नाही गो. तसे सांगण्याचं पाहिजे सांगण्याचं तू तर तुझे भाव हो जिवंत राहू द्या झाल्या आणि तुझी समोर तर दिसू द्या झाल्या तू तुझे त्या प्रे करा तुम्ही सध्याच पटले. बरे कर विचार कर अक्षरा बरे कर विचार कर. जीवनाची व्यथा झाली व्यथा प्रियकरण हा कष्ट दिसलो देवा कष्ट दिसलो देवा कसले आपली परीक्षे घाण खायले कसले घोड्यात सापडले वगैरे ठिकाण मला रमतील पवित्र प्रेम आठवू लागला तेव्हा त्यांनी करू हा माझ्याकडे एक गोष्ट आली त्याला कोण मागे हाक मिळणार आणि आम्हाला मी मग मिळतो ही सौगात खूप विचार भेटले का दिलेत ना सरप्राईज हा भेटे का निवडा मग काय गरज ना तू असा ना कशीच गप बहीण आली. अशी नाही तुम्ही सावकार ने ते शब्द काढणार का सरप्राईज तू माझ्या धाव आहात असा धाव असे मी मग आता टाइम मिळतो ना भेटे दिल्या का सध्या मागेल बहिणीला लग्नाचे विषय चालू होता. हो कसं झालं तुझ्या बहिणीला कधी दिवस जाऊन कोण का दुसरं कोणच नाही मागेल अत्याचार तो आनंद वडिला एक फळं चढ मिळवला तुझ्या बहिणी होय बरं तर हा काय छापो का बरं सावकार बरं येता तुम्हारा फोटो बैक पीछे लगा हुआ मैं तुम्हारा लग्न हुआ वो चढ़ा तुम्हारा है तू मका भी अच्छी लगी गो तो उधर मैं हाँ बेर रेडी नहीं हाँ बेर रेडी
हांव लग्न हुआ अरे एक सांग म्हाका तुका खंयची एक भाशा उलोवंक कळना मदीं हिंदी उलयता मदीं कोंकणी उलयता आनी हांव मराठी कळटा वो मेरा है ना अच्छा काय रे वो तू हम किती जाती अशकन तू लोकांक भायल्या रोडार रावन कशाक खाता मरे हं? सरकार खंयचो आनी तू मेरे को अच्छी नहीं इसलिए पटाऊं मैं तू मेरे को अच्छा लगा है हांव लग्न जालां म्हागेलो घोव आसा दिसता तुका हाका घरा मंगळसूत्र हम है ना सेकंड हैंड सामान घ्यायचे आहे ना होड शॉप आहे शॉप जायना मरे करंट हाऊसून हाडलायचं वच अरे म्हाका फोटो केन्ना तू धुवन हाडलो हो मैं ना आज नहीं जाऊ कल जाऊ बरें फाल सुकोवन धुवन सगळं हांडी वता बिता घाल दो आहे तो बाद में जाऊ बरें हांव वयता इसको उसको पटाने आए देखता हूँ कसकर कश्य को उसको पटाऊंगा मैं देखता हूँ हे परमेश्वरा मागील जीवनात घडण्यात अनेक घडले आता मागील तुझ्याकडे कशकून सांगू आणि खंयच्याच मंडळात सांगू माझ्यासाठी ज्यांनी किती स्वप्न सजली उरतली ताका कशकें सांगू की म्हाका बसून बस म्हणून ना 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 हे साध्य ना हांव कितें करूं अक्षरा तुमची किती स्वप्न का स्वप्न पळयतास तू कित्याक बसतो मनाली बेजार दिसले कित्याक तू रडटा तुझ्या दुखा रस तर तुझे हे तर सांग न्ही हायतीची सहनशक्ती आसा तुजे अक्षरा तशी किंमत तू हांव खरें तेच सांगते हांव आमच्या लग्नाचो विशय कांयच सांगया म्हण केलो चला मागीर भाई मागीर लग्न दुसऱ्या बरें फिक्स केला No! हे साथी ना तू माझी कोणती साथी असा हांव खरें तेच सांगते कोणी सांगून म्हाका कितें मेळटलें आम्हा तूं म्हाका विसर वच की सांगता अक्षरा माझ्या विसरू जायना तू म्हाका विसरू शकता जाल्या हांवें पवित्र प्रेम केला म्हाका खबर आसा तूं म्हाका विसरूंक शकना म्हण तर हांव तरी कितें करूं विसरलो तू हे शब्द तुझ्या तोंडाचे लायल्यार जाल्यार तू माझ्या तोंडाक उडोवं नाका गेट डाउन आय हेट यू उठूना हांव तशी उलयनाका रे म्हाका माफ कर म्हाका माफ कर तुका माफ कर वाट्याचे तू गेला तरी म्हाका विशी दिला हा जो प्राण त्याग कर दिलो अक्षरा म्हाका सोडत ना गो अक्षरा म्हाका सोडत नाका अरे अमर तू खंय सोदलो तू बरें हिंग आसा तुगे दोळ्या दुखी कितें आसा हायना रे दोस्ता म्हाका मात्र आई बाबाला याद येयली हांव आसतना तू काय भिनाका ऐकय दोस्ता मागे लग्न फिक्स जाला हे घे काय म्हणल्यार हांवें प्रेम केलं अक्षरा माझ्या फ्रेंडाक जीवन साथी जावन ओपन जालें कितें विचार करता समाज आनंद तुका असली चली पाहिजे जाल्यार पण ह्या जन्मात तू पुण्य केलं होतं रे असले संबंध मेळ जाल्यार खूप कठीण आसा अमर तुगे माया म्हणटा अशीच म्हाजेर रहू जाय रे अरे ह्या जगात साथ दिवन घात करतलो खूप लोक आसा तुका सोडली म्हाका कोण आसा तुमचे लग्न हांव केन्ना विसरूंक शकना रे हांव येतलो हांव एक गिफ्ट घेवन येतलो हा रे दोस्ता बरें हांव टायम जालो वयता
अक्षरा तुका माझ्याच पण जाईन गो अक्षरा हाय तू खूप प्रेम केल गो मागे जाय गो तू अक्षरा यो गो अक्षरा जगता तुझसाठी तुझसाठी मरताना जगता तुझसाठी तुझसाठी मरताना एक सुंदर सरली ती तेजे हाव सुंदर चली तेरे हाव प्रेम करतालो जगताला तुझसाठी मरतालो सुंदर चली तेरे हाव प्रेम करतालो सुंदर चली तुझे हाव प्रेम करतालो गेल्या फुल्लो तुझ्या पहिले पाहून गेलो तुझ्या पहिले पाहून गेलो काळजात गेल्या तू बसले रगत उठून तू गेले रगत उठून तू गेले मगे कथा तेरे हाव प्रेम करतालो तेरे हाव प्रेम करतालो
जीव असतो म्हटल्यार सुख घेऊ दुःख घेऊ सदा दिवसभर आनंदमय राहतो आम्ही सुद्धा आनंदात जवळ तुमचं त्यांना बी दुःख जाऊ जन्मजन्मात हा तुमच्या चरणाची सेवा करते राहू तसं मागेल मन आनंदमय करते प्रेम
ते काळाकडून कोणाचाच खबर नाही मग. तू एक वेळ जाऊन मी फिरवली आंतरिक जिथे दिवस तू ह्या जगात विषयावर सर्पावर टिकतो. आज तो फार ह्या समाजावर तुम्ही समाजाचा पक्का कोण रे तू अंगेर किती यायला सुमती किधर है? बोलतो बाबा किधर आहे कोण मैंने हांड बोली आवरे सुमती का पाई उसको मिलना है. अरे सुमती सुमती केला रे इंगात माझी कान पूर्ण उडे झालो ये लांडेल्या मागा रा आने आने हाँ तुम्हारा फोटो निकाल के मोटी लगाना मैं. कुठे नाही का किती हा किती असतं ना अजून कोण गो मिक्सर सेट छान आहे का आणि ह्याकडे फोटो मारिले त्यात देऊ येईल उतरा सुमती तुमको किधर किधर सोचू मैं तुम मिलता नहीं हूँ. चल बस गो आधी रक्कन घे कशाला हो मारून घे फाटल्या पडला होय आऊ असताना दुसरं मारून नका तुम्हारा पिपलावार गो है. हा बिबडा बान तू किती उरा रुको ओके हो मैं आता सुमती हाँ हां कल मिलेंगे. हां चलो मिलेंगे पहिले एक मारू काय फाटल्या नाही तुझ्या तुम्ही कशा मारू आणि कसं तुम्ही मारू लागतात मका कोण मारू म्हणून कळतं तुका अगो हा मारू झाला जाऊ आणि हे बेसर खस सापड तुका त्याच्याकडे फोटो मारी हो त्यात देऊ येईल उतर पण केला पहिलेच तयार करून गेलं कोणती लावू काहीच बजार ना किती उलय नका सांग कोणती लावून पाहिजे असं एक कसं दिसतं का पण पण फोटो मारिलो फक्त घेऊन अगो तुझ्या तो आधार कार्ड फोटो बरोबर असेल मग तू कोणती काय आहे ए ऐका यार माझ्या फ्रेंडांनी गो तेव्हा खय खय फिरव होता खबरच नका घेऊन होता आणि खई तू अगो त्यांचं फक्त आधार कार्ड फ्री असं म्हणून करता आणि ते मैत्रिणी माझं सांगा नका फळा ऋतू असतो फोटो मारला मग येडे ऋतू मारलं म्हणतात ते मैत्रिणीला मग सांगता आणि तिथे लग्नाचे तुम्ही मग होंड दिलो होते नी नाला बंड असा लालला पण आणला नेहमी ओढ जा म्हणून वाटेत उडवून जवळ तो बाबा पहिले पण कळत नाही तो नाला पण गुडगुड म्हणून तेव्हा शपथ फोड उजागा दिलो हो दालो लग्न जाताना बूट लिपयताल म्हण तेरा कोण चप्पल घाल येईल कोणी हो सांगू आता काही चोल घेऊन गेला पण तेरा कोण चप्पल घाल गेले मातीले वाट पड्या पाठी जेऊ पाठी ना हो मागे चूक झाली ती मागे चूक असा उदाहरण दिली सुना कोणा नशिबात किती बरी लागतोय त्यात जाता सध्या जीव अजिबात घोड असा आणि ड्रायव्हराचे झालं हा ते ड्रायव्हर आले कार्यक्षण टाकतो तकले माल लागून मासू शकतो पण गाडी कशी बॅग किती झालं ते बॅग अजूनही मिळेल ना आमचा देख ते बॅग अजून मिळाला की सांगतो विश्वनाथ तीच केस आता आम्ही सीआयडी कडे दिली असा ते मी ते आम्ही गेले बॅग शोधून काढतले देख याची आधी दिला मला ते बॅग आम खाली आधी ना दिला ना ते मी त्या शिकांना कळते ना मिळणार आमका शिकारी ना झाला भिकारी वया तक्की जात गाव बरे हांव येता म्हाका काम आसा थोडे तू माझ्या तुकडे रेस्ट कर हो का
आप कळत असतील या नाटकाचा सराव सरप्राईज त्या दिवस गाडी ऍक्सिडेंट झाला हे संकल्प कारस्थान खबर असा त्या दिवस तू गाडी ड्रायव्हर मर्डर केलो न्यायान राहूच आमच्या जगात अन्याय जाऊ राहिला अरे तुझ्या नाटकाची एंड तू कधी हवेला सरपंच तू कितको नवीन उरलो तू कितको जर नवीन व्हा तू त्यांना फोन करवा देवा, मागे जीवनात कच झालं व्यथा प्रेमा अशी पण पुरा जीवन सर्वनाश झाले अतली कठोर शिक्षा कित्या दिली देवा हाय कित अपराध केलो हाय मागे प्रेमिका तुस्ता मागे हस्तांतर केलो जाल्यार ते मागे नशिबाकच नाशिले जाल्यार ते लग्नपणेच मागे नशीब नाशिले देवा अगली कठोर शिक्षा कित्या दिली देवा कित्या दिली अमर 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 तुझी ही परिस्थिती माझ्या पुढून राहिलेली शरा तेकाच म्हणटात नशिबा गाईल सगळे जीवनात तशी वेगळे अशी जाऊ कारण हवंच असं हवंच असं तू कारण ना अक्षरा हाव कारण असा त्या आधी तुमच्या लग्नपत्र वाचून तेन्नाच कळले तू मागे दोस्ता पण लग्न जातलो त्याच मागे मन घट केलो आणि तू आनंदा वेळ म्हण पाठी चाललो झालं तू लग्न येता म्हणून सांगितलं खेळ ना कित्या हा लग्न आयोगच जाय म्हणून आशिलो जाल्यार मागेल ऍक्सिडेंट जावन एक पाय मोडलो देवान मग किती खेळ खेळलो आमचं एक की जाऊ देईल ना ते जायला जा तुला एक पाय बी नासत केलं अक्षरा देव कस खेळ खेळता तसेच आम्ही खेळूचा मागे दोस्त तुला आनंद किती होता तुम्ही असतात घरात हा 4 दिवस खायचे राहिले पण घरा बसली वाटेत काम बंद पडली चूक पळून मला खूप बेजार दिसू लागला तू गेली ही शिक्षा जाऊ हवंच कारण असावं हवंच कारण असावं मग तू पडून मला खूप समाधान झाले सरियो तुगे दोस्ताकडे तू होता आमगे रावल्या झाले नाका अक्षरा मी केन्ना येता ते तुमची दोघं डॉल पळून पळून येता येता अक्षरा येता देवा देवा हे आम्हाला बरे कर बरे देवा बरे कर सांगू तू अक्षरा एक थोडा नाव झाले तू भाई गेली होती गेलो बस किती राहिले मध्ये काय बंद पडली तरी मी वच्छा म्हणून गेले चला चला विचारलं वाटेल बस झालं तरी किती तू माझ्याबरोबर लग्न बी मन नशी का किती स्वामी तशी नडी उली नाचला तुम्ही मन असते तशमुळे धाव लागलं झालं आणि किती रडतात तू अक्षरा हेरडने मागे रडली तर तुमचे प्रेमाच्या दोस्त आले म्हणजे तू गंमत मिळलो ते गेला पिशा पेपरात असून खूप टेन्शनात अशिलो ते गेलो ऍक्सिडेंट जाऊन एक पाय मोडलो त्या आधी सांगील त्यांनी आमच्या लग्ना येऊन हाजीर होत म्हण जाल्यार तेगे जीवनात अशी घडटल म्हण म्हाका खबर नाशिल्ली
ते कशें चेड्याचे हांव म्हणून तुका आशिल्लो स्वामी तसले उलयनाका. अक्षरा आमगेलें शरीर दोन जावत गो जाल्यार जीव एकच मागीर जिगरी दोस्त तो अक्षरा त्या खेळ होल्या आमगे घरा हाड्या तू भितर वच हांव वचून येता. अरे या रे बबलू या. म्हणजे आई बाग व्हडलाय देवावरी करताले आणि तू बोले सुन्यावरी करतो म्हणजे दुकान तुगेल बाबा तू तशेंच दिसता. किते बाग साडी नेसता काही तू बी रे बरो दिसतलो. किते नवरो येतलो कोणाला लग्न करू यो आईस्क्रीम खाऊ वचा यो. किते कोणा म्हणा वच्चा म्हणतो आई अरे बाबा हे खाना खान घे काही रे. नाही घालताय बरं सारखे मात्र व्हडल्या उरलेलं ऐकत अशिले अरे त्या तुम्ही मास्तरा किती सांगून ये तू. अगे ಎರಡನೇ ಮಹಾಯುದ್ಧ सांगलो हाय सांगलो ಅವರು ಇವರಿಗೆ ಹೊಡೆದರು ಇವರು ಅವರಿಗೆ ಹೊಡೆದರು ಓಡಿ ಹೋದರು सावकाश म्हणलाय तुझ्यासने लावलेलं समाजात वाट लावून देतात तू. आई बाप स्वर दिला इंग्लिश उलट म्हणजे अर्थिंगा सऱ्या वाटल्यावर शिकार खात दिसता. कशाला इंग्लिश उलयता हा दाखलाय त्या वाड्यावर एक बायल चक्कर येऊन पण मेली तुका बी चक्कर येत काय कित गे ओळखू बाबा. मान खाऊ का तयार असा तू आपला बाप. बाबाचे घेऊन पाऊल पडला तू गेल्या तुझ्या बाबा का त्या चक्कर. बाबा चक्कर येतो म्हणता बाग 90 आल्यावर पुरा जमीन चक्कर जाऊन घुटे होता चल यो वचा यो. चल वच्चाच हॅलो विश्वनाथ हांव चल्ले वयचे आसा तेच म्हणल्यार म्हाका सातूच जातले. इथे तू कित्याक म्हाका मात्र बेंगुरात म्हाजे दोस्तां मेळूं येवचो जाय. तेजो म्हणल्यार तू. एक दिवस भेट हेड करून येऊ जाय झाले हय हा ती जबाबदारी फक्त तुझ्या सोडीत आसा. जाण सावकार हा तस जाल्यार मागीर भयणी कितें प्रॉब्लेम जाला म्हाका एक कॉल कर. हा झाले हा बरें म्हाका टायम जाता येतो. बस विश्वनाथ सुंदर अरे तुझे बरोबर तेव्हा हमारा यादें वाचन भूत जाते ना. काय प्रेम केलं ते वापस मागेल गाल कित्या हाडलें तेव्हा कित्या हाडलें अश कित्या करता रे तेव्हा तू अश कित्या करता. मागेलो आनी अमरालो प्रेमाचो विशय आनंदाक अकस्मात ते कळ्ळें. मागीर जीवनात व्हड वादळ येतलें. खंयच्या परिस्थितीत नेमकी ही गोश्ट कळूच जायना आनी अमरा बी सांगूं जाय ताका सांगनाका म्हणून. कोणाला वेट करते असं तू आमगे फॅक्टरीचा मॅनेजर तू काही करते का. काम काय ना ज्या मनुष्याकडे तू वेट करते असं त्याचा आत्ताच मिळेला किती बडबडला हा तरी बी सांगलो आनंदा घरा पाऊस म्हणून येऊन हो सांगतो कोण उलट काही मारू लागलो तसला अमर खय असतो. त्या रुकाकडे पाया पडता फक्त शिलीकडे बोल. ओके चल या तू
जितकी सांभाळून नाही तो. सीमेखाली जाऊन आमची स्वप्न पडली. त्याला जाऊन मी भान गेला. अगं कलंकडे तुझकडे उलम काळे पाहिजे तुझ्या काळे जाण्याची पहिली येतो तू या साहेबाच्या हात धरो. अरे जास्त बोलायला तुझ्या कोणासाठी कठीण झाले वास्तू चान्स तू मागे पळ्या आणि तुम्ही येऊन पाहुणे म्हणून मागेल ठेवू असं. अगो बाई पाहुण्यातच आमची आनंदाली पाहिजे. हाव बी हात घासलो एका ना बरे तुमचे देव बरे करू. बरे त्यात राहा. चल बहिणी हाव बी त्याका भेटा तुका वयता वयता घराकडे स्वतः हॅलो विचार आनंद असं तुला बिझनेस बरं चालते असा पण पहिले विषय सांगत असेल हो सांगो टाइमच नाही कसली विषय तुझे बायलेली प्रेमाची कथा सरपंच एक फाटी असा दुधासारखा ही संसार उजवायला प्रयत्न करणार मिस्टर आनंद तोच मुळे जाव रे ते बी तू माझा दोस्त म्हणून सांगोगे सारो त्या सगळ्यात भाऊच्या खरे पण कसं समजू अरे आता जेवण ततातच कसे प्रेम एक्यावर गेलात लग्न एक्यावर जाता अरे फिजिकल बायले तर फिजिकल माझे विश्वास नाही रे अब हा बडा व्हिडिओ नो नो कसं कलिमा लग्न आज किंचे जाऊकच जाय थँक्यू सरपंच थँक्यू प्रेम लोकांचे सुंदर येतो तुला जेवणात तू क्या बुजवून गेला लोक म्हणतात हरी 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 बुद्धी बरी म्हणून जाणार होईल खरं देवा होईल रे मागे पैसे होईल होईल रे बाबा कोण मेलो किती अरे तुझ्या रावल घो मेलो रे अरे मागे पैसे होईल कोणा मागून नेली कसं रडता सुटले अच्छा किती झाले मागे पैसे कोणी चोर व्हायला रे बाबा बरे पण जवळची नाही बाबा अरे बरे कर मी आणि पटापट कांदवर दिलो तुम्ही टेन्शन घेणार ना हो मिळताने होईल रे होईल बाबा हा देखो सुटून हाडता
पण तुमगे किती नाव झाले अरे उदोषण किती आहे का त्याला पैसे होईलाय पैसे चोर घेऊन होईलाय बाबा चोर खय गेलतो कोणाला गेलो माझं समाधान करून घ्या हो रडना का भेटले तू ना जाते पैसे वेळ जीव सांभाळले सांभाळलं नाही चोरांक तुका पैसे वाटे वरचे वाटायचे तुकाच होईल बरं आशिलो बाबा तूक तरी चोरान होईल्या होई तशी घर आणि दवरत आले सोऱ्यान तुझ्या लिव्हर पार जाऊन गेली मागील पैसे मिळू एक फुलं आणणार तुका बाबा तू चोर येला म्हणून खबर नशील तर तुला गावात धाक पडलं बरे आणि तू असोच हा 4 लाख होईल बेजार म्हणजे झाला मागील पैसे होईल म्हणून खूप दुःख झालं जीव राखील्यावर राखून दवरीला झाला काय सांगितलं ऐकल ना तुम्ही असं आता माहितले बाबा आई हा चोर घेऊन येता चोरा सुटून घेऊन येतो ना था तुम्ही घेऊन ये बरं घेऊन ये चल यार यो जय श्रीराम अक्षरा प्रेमा शिक्षा हे मागील भिक्षा ह्याचे कारण तू असा अक्षरा तू असा तुझी खात्री आहे तो सोडून जाईल ह्या तुझी सांगते मला गरज ना चल तुझं काम कर बिघड कर वा अक्षरा वा खूप सुंदर कळते तुझे प्रेम कहाणी तुझ्या भावा लग्नाला कोणी लग्न झालो जाल्यार तुझ्या प्रेमात कपट करसन आता कळली म्हाका अरे अण्णा किती लेख तू अरे तशी काहीच नाही रे स्वामी किती दूर येतात तुम्ही हा तुमची खोटे सांगल ना म्हणजे काहीच खोट सांगला अगं तुम्ही दोघी लोक माझ्या विश्वासघात करता मग हा केन्नाच चित्र नाशिलो दोस्ता अशी माझ्या किती चुका रे दोस्ता की सांग तर रे दोस्ता दोन तुझी गरज ना अरे तुझ्याला आणि अक्कलील प्रेम करत मग मग केन्नाच सांगल ना आणि ती नाटकात माझ्या घरात सुरू करायचं आनंद अगं प्रेम आशिलो ज्याने तुझ्यावर लग्न जात म्हणून कळले हा पाठीसल रे ते अजून पवित्रच रे एक मिनिट माझ्या घरात जा ना वचूला का विचार आनंद हा वैता त्याला एक बाहेर येणार रे तू पाय पट रे पाय पडून हा देवनी अरे तू का ब्लड कॅन्सर मागे घरात आणून गेलाय तुमच्या प्रेमात नाही का हिंग चालते असत कशा तुमच्या शिक्षा सारखी असा तुमच्या ब्लड कॅन्सर बी सारखी असा ए माय फूट वचू लागा माझ्या घराच्या ना त्याला लात नाही बाहेर घात पडतले ना त्याला माझ्या जीवात भात नांगेट पडतले परिस्थिती
खूप जातो. होतंय का? चल, होत लागेल का? अजून तू पाय पडला. काय पडण्यात गरज ना वा दिसकान ना करा मत मागे नेल माडी पडे पेटत नाही वा दिसकान फंडा पडला बरं थली जवान तरी जवानी. अगो पैसे मिळू बिर्याणी खान कसा अरे जवान. बिर्याणी. बेजे निसान जोचू कोणी स्वान बिर्याणी खातलो. मेळटले. टेन्शन घेना खात मेळटले. पाहून काही करू समाधान कर घे. पैसे बशी उचू लागेल अरे का कसा ना त्या दिवस घर पळून वाईमेन घेऊन वाईमेन फोटो मारची काम नाही तू टोपी घालची काम बाकी आहे ना बाप तुझे खूप मन अशिलो चोरी किया आणि बोले ना मला दाढी तुमचं वाटवलं बाबा झाला की झालं हे या गावात सगळे घराची चोरी केला घेऊन येईल तू साडी उचलून घेऊन होत नाही माझं त्यांनाच कळले हो घराकडे येऊन हो हो मरत पळायला घुमच करतात करो बाबा ह्या गावाला ठाकरे बाबा बोली ठाकरे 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 बिर्याणी पैसा न तिकीट खाना ऑपरेशन करता बिर्याणी मध्ये मग माफ कर पैसे पैसे म्हणून मनीष फाउंडेशन गेलो तिथे जाऊ मागेल पवर माझा पॉवर म्हणून झालो थोडे पैसे ना तिकीट खाना ऑपरेशन करूया हा करूया म्हाका बी माफ करावो हांव कितें चुकली जाल्यार खातीर पयशे घेवन आमी कार घेवन फिरू वचया चल या
टलकी सांगून तेगे मन फिरेले. मला खूप भूक लागली रामा, खूप भूक लागली. माझ्या हातेन आलं अक्षरा तेव्हा घर वैद्य झाला आणि घराला आणि मग ह्या परिस्थितीत पहिला आणि तिकडे जीव जवळ भेटला. अक्षरा आम कोणी तर किती घालतल गो हे लोकां जर किती मागून खाया त्यांका आमचेर दया येतली. चंद्र सोना झालो त्या आकाशात रे दिवस रात्र मागे डोळ्यात रे प्रेमाची शिक्षा मागता भिक्षा या ग्रीष्मनी जग रमतना दुःखाचे नाटक प्रेमात अशय घडले. सोना झालो त्या आकाशात रे दिवस रात्र होता मागे डोळ्यात रे प्रेमाची शिक्षा मागता भिक्षा या भीषभरे जग रमसना दुःखाचे नाटक प्रेमात अशय घडले. चंद्र सोना झालो त्या आकाशात रे दिवस रात्र होता मागे डोळ्यात
त्या देवळाकडे बसया. Where are you going? I am going to Mumbai. कारण तरी सांग. कारण काय हा मुंबई जाणे की नाही लागलोय तू बरबाद कोण होतो ना नाही का? तुझे बरोबर आहे मागे थेट सोड गेलो. मला तू इथं ना नाही पण खबर नसेल. गव्हर्नमेंट में घेऊनच सुटला पंजाबची जमावाडी येणार तू का आता सोडतो ना. तुझे आता पोलीस कंप्लेंट करतो ना. पोलीस कंप्लेंट हे काय पळय अरे कसा मानत हे काय पळय चढ विचार केला जीवांची वैताला. अरे तुझ्या नाटकीत मग काळमड केला त्या दिवस मागेल बायले बदल एका चार वाईट तिथं सांगून तिथं सांगतो तुने मागे संसारात तुला उभू सुटेल तू. त्या दिवस मग व्हिडिओत आपण तिथं सांगतोय त्यांना तुझ्या मग डाऊट अशिलो. आज तुका जीवात सोडणार. जगातलाच गरज ना. जे सांगतात तू कोण? हा कोण? तू बी त्याक मेळ असं झालो. थँक्यू सर युअर माझं जीवाचं नाव तुगे हाती अशी चाकू आणि बॅग साडी दवर. ते सांगतो तू कोण? हा कोण? ह्याच्या असल्या नाला धरू हा कोण? हा कोण म्हणल्या सीआयडी ऑफिसर. थँक्यू सर. त्या दिवशी तू गेले 25 लॅक्स नादाल पळत ते हिडीत ना केले आणि खाली डागावर मारीत बघतो ते अमाऊंट तुम्ही गेले घराकडे पावतले त्याच्याबद्दल टेन्शन घेणार. तुम्ही करा होता हे गेले व्यवस्था बरोबर. अक्षरा माझ्या जाते ना गो माझ्या डोळ्याकडे काळू केलं त्याला माझ्या जाते ना गो अक्षरा. काही समजे ना दुखी ना करा दुखी ना हमारे जीवनात किती घडलेले अमर अक्षरा मग माफ करा. काय होत चूक केलो. त्या सरपंचाला ऐकून काय तुमच्या शक केलो. मग माफ करा. हेतू तुमच्या काहीच दोष ना. मग त्या सरपंचा तिने किती सांगलो. माझ्या जीवनात अशी कशी रे माझ्या जीवनात कथा झाले मागेल येता. अरे अमर तू एक गोष्ट तरी मग समजून अशिलो. किती माझ्याकडे लिपेल रे. तू संतोष जरा खूप कठीण असेल असता. ती माझ्या दोस्ती खातीर तुझ्या प्रेयसीक म्हातार पण केलो आणि आई तुमच्या शेक केलो. अक्षरा मग माफ करतो. बाई बाई मग माफ करतो. और तुझे सर एक कारण लो गाड़ी मग माफ करो बाई. माफ काही भावांची पण लागेल मला कळते ना. आनंद तू
तुम्ही लागे या अक्षरा तुम्ही सदा सुखात राहा मागेल पाया तुम्ही तुमला दुःख काढी लागा तुम दुःख काढी पुरा जीवनात साधू तुम बरे कर राहा मागे स्वर्गात डोर ओपन झाला अक्षरा